युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड। मनीष दळवी अध्यक्ष, अतुल काळसेकर उपाध्यक्ष, विठ्ठल देसाई संचालक, प्रज्ञा ढवण संचालक, समीर सावंत संचालक, नीता राणे संचालक, प्रकाश मोर्ये संचालक, दिलीप रावराणे संचालक, बाबा परब संचालक, महेश सारंग संचालक, रवींद्र मडगावकर संचालक, गजानन गावडे संचालक, प्रकाश बोडस संचालक। युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक रेडी पोर्ट लिमिटेड। कोकणचा ठाण्या वाघ म्हणून महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणात दरार असलेलं नाव म्हणजे नारायण तातू राणे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत आपली वेगळी राजकीय ओळख निर्माण करणारा याच वाघाचा बछडा म्हणजे आमदार नितेश नारायण राणे। नारायण राणे यांच्याप्रमाणेच बाप दाखव नाहीतर श्राद्ध खाल असाच नितेश राणेंचा स्वभाव। याच स्वभावामुळे अधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांमध्येही त्यांचा वेगळाच वचक आहे। सामान्य माणसाची कामं होताना कसूर झाल्यास त्याची दयामाया नाही, मग तो अधिकारी कोणीही असो, विरोधी पक्षातला नेता असो किंवा आपलाच कार्यकर्ता असो, सर्वांना एकच न्याय। नारायण राणेंसारखीच मनावर घेतलेली गोष्ट तडीस नेल्याशिवाय भले भले नितेश राणेंना दचकून असतात ते यामुळेच। राजकीय गणित मोठ्या शिताफीनं सोडवण्याचं कसब नितेश राणेंकडे। कुठे गुगली टाकायची आणि कुठं भेदक मारा करायचा आणि विरोधकांना क्लीन बोल्ड करायचं, एवढी राजकीय मुत्सद्देगिरी नितेश राणे यांच्यात क्षणोक्षणी दिसून येते। जिल्ह्यात झालेल्या बऱ्याच निवडणुकात नितेश राणेंची रणनीती हा राज्यात चर्चेचा नेहमीच विषय ठरतो। हिंदुत्वाची बाजू अगदी पोटतिडकीनं मांडणारा एक आक्रमक नवा चेहरा म्हणून नितेश राणेंचं नाव आता पुढे येत आहे। त्याचबरोबर ठाकरेंच्या शिवसेनेला प्रत्येक गोष्टीवर अंगावर घेत त्यांच्या आरोपांना सडेतोड उत्तर देण्यात नितेश राणे नेहमीच आघाडीवर असतात। कोकणवासियांचा कोणताही प्रश्न असो, तो पोटतिडकीनं आणि तेवढ्याच आक्रमकतेनं सभागृहात मांडताना नितेश राणे सभागृह हलवून सोडतात। त्यांच्या या अभ्यासू वृत्तीचं अनेकदा मोठ्या नेत्यांकडूनही कौतुक झालंय। कोकणचा कोणताही प्रश्न मांडताना तो तडीस नेताना एक वेगळी तळमळ नितेश राणे यांच्यात कायमच दिसते। असं करत असताना त्यांनी भल्या भल्यांना अंगावर घेतानाही मागे पुढं पाहिलेलं नाहीये। यासाठीच त्यांना त्रासही देण्याचा प्रयत्नही अनेकदा झालेला दिसून येतो। जिल्ह्याच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात सामान्य कोकणवासियांवर संकट आल्याचं कळल्यास तिथं पोहोचणारं आणि धीर देणारं पहिलं नाव असतं ते नितेश राणेंचंच। संकट कोणतंही असो, आपला नेता या संकटाला पुरून उरणार हा दृढ विश्वास सामान्य कोकणी माणसात नितेश राणेंबद्दल दिसून येतो। असा विश्वास निर्माण करणं हे सहज वाटतं तेवढं सोपं नाही आणि हा विश्वास एका दिवसात निर्माण झालेला नाही। यासाठी पायाला भिंगरी लावून जिल्ह्याचा कानाकोपरा पिंजून काढावा लागतो आणि सामान्यांच्या वेदना जाणून घ्याव्या लागतात। आणि वडील नारायण राणेंच्या पावलावर पाऊल टाकत नितेश राणे अविरतपणे ते करत आले आणि आजही करताय। नारायण राणेंनी केलेल्या कामाचे आशीर्वाद नितेश राणेंना कोकणी जनता देतच आली आहे। मात्र त्या पलीकडे जाऊन विद्यार्थी, तरुण आणि आबालवृद्ध यांच्या हृदयात आपलेपणा निर्माण करण्याची किमया नितेश राणेंनी साधली आहे। एरवी कणखर आक्रमक वाटणारा हा युवा नेता सामान्य कोकणी माणसाच्या वेदना कळताच हळवा होतो। हे नितेश राणेंचं वेगळेपण आहे, ते अनेकांनी अनुभवलंय। कोरोना काळात नितेश राणेंनी केलेलं काम सत्ताधाऱ्यांपेक्षा कणभर सरसच असल्याचं अनेक जण बोलूनही दाखवतात। महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक युवा नेते कार्यरत आहेत। त्यात सर्वांचंच लक्ष वेधणारं नाव कोणाचं असेल तर ते नितेश राणेंचंच। त्याला कारणही तशीच आहे। आपल्या कर्तबगारीवर ज्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं
त्या आमदार नितेश राणेंनी अल्पावधीतच आपल्या राजकीय वाटचालीनं अवघ्या राज्याचं लक्ष वेधलंय. आज कोकणातले नव्हे तर राज्यातले तरुण नितेश राणेंकडे एक युवा नेतृत्व म्हणून आशेनं बघताय. राज्यात कुठेही गेले तरी नितेश राणेंचं जल्लोषी स्वागत पाहून त्यांची तरुणांमध्ये किती क्रेज आहे हे दिसून येतं. उत्तम व्यवस्थापन कौशल्य, दांडगा जनसंपर्क, वाचन, विचारांचा ठामपणा आणि मुळीच नसलेला आळस हे सर्व गुण त्यांच्या कामात आणि कृतीत दिसून येतात. कोरोना काळात नितेश राणेंनी केलेलं काम एखाद्या सत्ताधारी आमदाराला लाजवेल असंच आहे. अनेकदा शेतीच्या बांधावरील नितेश राणेंचे फोटोही लक्ष वेधून घेत असतात. कोकण आणि कोकणचा विकास हे नितेश राणेंच्या जिव्हाळ्याचे विषय. जेव्हा कोकणच्या विकासाचा मुद्दा येतोय तेव्हा नितेश राणे राजकारण सोडून सर्वांना सोबत येण्यास आग्रही असतात. यातूनच त्यांच्या मनाचा मोठेपणा दिसून येतोय. कोकणला जगाच्या नकाशावर नेण्यासाठी ते अक्षरशः जीवाचं रान करायला तयार असतात. त्यासाठी त्यांच्याकडे अनेक ड्रीम प्रोजेक्टही तयार आहेत. सत्तेत नसताना कधी रडत न बसता सरकारशी भांडून आक्रमक पवित्रा घेऊन निधी मिळवून त्यांनी अनेक विकास कामं पूर्णत्वास नेली. त्यामुळे जिल्ह्यातील इतर मतदारसंघ आणि नितेश राणेंचा मतदारसंघ यात जमीन आसमानाचा फरक दिसून येतो. आपल्या प्रांतासाठी रक्त आटवणं काय असतं हे नितेश राणेंच्या कामाकडे पाहिलं की लक्षात येतं. सभागृहात एखादा प्रश्न अभ्यासपूर्ण आणि तेवढ्याच ताकदीनं मांडताना नारायण राणेंप्रमाणे त्यांची आक्रमक शैली दिसून येते. नितेश राणेंचे कार्यकर्ते हे नितेश राणेंचं दुसरं कुटुंबच. आपल्या जीवापेक्षाही कार्यकर्ते जपण्यात नितेश राणेंचा हातखंड आहे. त्यामुळेच जिथे नितेश राणे जातील तिथं कार्यकर्त्यांचा गोतावळा सर्वात जास्त असतो. सामान्य कार्यकर्ता हा नितेश राणेंच्या नेहमीच जवळ राहिलाय. आपल्यावर कोणताही प्रसंग आला तर आपला नेता आपल्यासाठी असेल तिथून धावत येईल असा विश्वास प्रत्येक कार्यकर्त्यात नितेश राणेंबद्दल दिसून येतो आणि नितेश राणेंनी तो वेळोवेळी सिद्ध करूनही दाखवलाय. भविष्यात या युवा नेतृत्वाकडे एखाद्या वजनदार खात्याची जबाबदारी येणार हे सांगायला कोणा राजकीय ज्योतिषाची गरज नाही आणि मंत्रीपद मिळालं तर त्याला 100% न्याय मिळणार नाही हे सांगायची विरोधकांची सुद्धा हिंमत होणार नाही. अशा या कोकण विकासाचा ध्यास घेतलेल्या अभ्यासू युवा नेतृत्वास टीम कोकणसात लाईव्ह कडून वाढदिनी लक्ष शुभेच्छा. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रेडी पोर्ट लिमिटेड. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री योगेश तेली, सरपंच कोचरा ग्रामपंचायत तथा स्वीय सहाय्यक मंत्री दीपक भाई केसरकर, शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते कोचरा. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सच्चिदानंद उर्फ संजू परब, माजी नगराध्यक्ष नगर परिषद सावंतवाडी. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय आंग्रे, जिल्हा प्रमुख शिवसेना सिंधुदुर्ग. युवा नेते व कार्यसम्राट आमदार माननीय नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक समीर नलावडे, माजी नगराध्यक्ष. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विशाल प्रभाकर परब, संस्थापक विशाल सेवा फाउंडेशन, भाजपा युवा नेते, युवा उद्योजक तथा अध्यक्ष हिंद मराठा महासंघ सिंधुदुर्ग. युवा नेते व कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संतोष चव्हाण, एम्पायर ग्रुप बिल्डर्स अँड डेव्हलपर्स.
युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय सावंत, उपनगराध्यक्ष, वाघवे वैभववाडी नगर पंचायत. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुधीर नकाशे, माजी जिल्हा परिषद सदस्य कोकीसरे तथा भाजपा तालुका सरचिटणीस सदस्य, भाजपा ग्राहक संरक्षण परिषद सिंधुदुर्ग. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील भोगले, वैभववाडी शहर पश्चिम विभाग भाजपा शक्ती केंद्र प्रमुख, भाग्यश्री सुनील भोगले, बी सिव्हिल, तन्वी सुनील भोगले, डिप्लोमा इन सिव्हिल. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील रावराणे, चेअरमन, रवळनाथ विकास सेवा सोसायटी, एडगाव, वायम बोशी तथा शासकीय ठेकेदार, वैभववाडी. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री मनीष दळवी, अध्यक्ष, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, सिंधुदुर्ग. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुधीर आबा दळवी, तालुकाध्यक्ष, दोडामार्ग तालुका पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ अध्यक्ष, चेअरमन, सरपंच, तमाम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी, दोडामार्ग. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अजय तुळशीदास रावराणे, सरपंच, ग्रामपंचायत लोरे नंबर 1. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चंद्रहास उर्फ बबलू सावंत, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख, भारतीय जनता पार्टी. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संदेश उर्फ गोट्या सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, सिंधुदुर्ग, संजना सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा. आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक मनोज तुळशीदास रावराणे, भाजपा कणकवली विधानसभा संयोजक. युवा नेते व कार्यसम्राट आमदार माननीय नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक निशा विद्याधर नकाशे, सरपंच, ग्रामपंचायत कासरडे. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रविराज उर्फ भाई मोरजकर, सरपंच, नांदगाव ग्रामपंचायत, इरफान सटविलकर, उपसरपंच, नांदगाव ग्रामपंचायत. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अजय गोंदावळे, शहर मंडळ अध्यक्ष, भाजप, सावंतवाडी. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट परिमल नाईक, माजी आरोग्य सभापती तथा नगरसेवक, सावंतवाडी नगर परिषद. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संतोष कावस, कट्टर राणे समर्थक, सावंतवाडी.
युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुधीर आडिवरेकर, माजी आरोग्य सभापती तथा नगरसेवक, सावंतवाडी नगर परिषद. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उदय नाईक, माजी पाणी पुरवठा सभापती तथा नगरसेवक, सावंतवाडी नगर परिषद. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विराट मडकईकर, युवा उद्योजक तथा बूथ प्रमुख, भारतीय जनता पार्टी, SM मडकईकर, सुवर्णकार, सावंतवाडी. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आदित्य चव्हाण, ठेकेदार, वैभववाडी, आदित्य कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स, वैभववाडी, DCB इन सिव्हिल इंजिनिअरिंग, प्रोप्रायटर आदित्य रमेश चव्हाण. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अवधूत नारकर, सरपंच, ग्रामपंचायत कोकीसरे, वैभववाडी. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बाजीराव मोरे, सरपंच, ग्रामपंचायत भुईपावडा. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाई पांचाळ, माजी उपसरपंच, हेत, वैभववाडी, पांचाळ स्टोन क्रशर, हेत, वैभववाडी. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भालचंद्र साठे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष तथा माजी उपसभापती, वैभववाडी. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हुसेन लांजेकर, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गव्य सिद्ध श्री महेश संसारे, MD इन पंचगव्य थेरपी तथा माजी सरपंच, ग्रामपंचायत मांगवली. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नासिर काझी, भाजपा तालुकाध्यक्ष, वैभववाडी, तालुक्यातील भाजपाचे सर्व आघाड्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नेहा माइंडकर, नगराध्यक्षा, वाभे, वैभववाडी नगर पंचायत. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक देवानंद उर्फ पप्या पालांडे, माजी सरपंच, उपळे तथा शासकीय ठेकेदार, वैभववाडी. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राची तावडे, भाजपा महिला तालुका अध्यक्ष, वैभववाडी. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रकाश पाटील, भाजपा खांबाळे पंचायत समिती शक्ती केंद्र प्रमुख तथा माजी सरपंच, सांगुळवाडी, वैभववाडी.
युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पुंडलिक पाटील, चेअरमन कुसूर विकास सेवा सोसायटी तथा माजी उपसरपंच ग्रामपंचायत कुसूर वैभववाडी. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाधान साळुंखे, संचालक कुसूर विकास सेवा सोसायटी, अध्यक्ष आई मजदूर संस्था.